ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला भीती वाटेल की नाही माहित नाही, पण हो, तुम्ही रात्रीचं एकटं जाण्यास नक्कीच विचार करा. असं काय आहे या कथेमध्ये, चला ऐकूया. पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा आणि कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे tejas.story. अनिकेत, एक 25 वर्षाचा मुलगा, आपल्या आजी आणि आजोबांना सरप्राईज देण्यासाठी मुंबईच्या त्याच बसमधनं तो 12 वाजता बसला होता. आईबापांना त्याने ही लेट सांगितले आणि आईबापांनाही बोलला की तिलाही सरप्राईज दे, तुम्हीही सांगू नका. आणि तो तसाच गावच्या दिशेने निघू लागला. दुर्दैवाने तिची बस खराब झाली आणि बघता बघता तो गावच्या वेशीजवळ पोचला. ते रात्री 10 वाजता. पण नंतर त्याला कळाले की मुळात ही गावची वेश नव्हतीच. त्याला आता पायी चालत जायला लागणार होते. मनातल्या मनात त्या कंडक्टरला शिव्या घालत तो आपले ते मोठे वजनाचे सामान घेऊन ती बॅग घेऊन चालू लागला. पूर्णपणे अंधार पसरला होता. त्यात ती कडाक्याची थंडी. जवळजवळ 15 वर्षानंतर तो तिकडे जाणार होता. गाव हे त्याला थोडेफारच आठवत होते. मोबाईल काढला आणि मॅपच्या त्या सहाऱ्याने तो जाऊ लागला. बघता बघता आता डांबरी रस्ताही संपवू लागला होता. मनात शंका होती, पण मॅपच्याच दिशेने त्याला आता जावं लागणार होतं. पाहायला लागणारे ते छोटे मोठे गवत जे आपल्या बुटांना ओले करत होते. मध्ये मध्ये तिकडे नजर जायची आणि समोर जायची नजर तर पूर्णपणे अंधार. मनात एक धडकी भरत होती. पण एक गोष्टीचं त्याला समाधान वाटत होते की तो आता गावच्या आणि घरच्या वेशीजवळ हा पोहोचलेला होता. अक्षरशः काहीच अंतर तिकडे होते. पण एक गोष्ट त्याला आठवली की जेव्हापासून तो उतरलेला आहे त्या वेळेपासूनच तिथे कोणीच नाहीये. पूर्णपणे निर्मनुष्य रस्ता होता तो. बघता बघता तो आता जाऊ लागला. पण त्याला दिसू लागले की त्या मोठ्या झाडांमधनं एक झाड मात्र चमकत होते. ते पिंपळाचे झाड. त्याला आता तिथूनच जायचे होते. तो हळूहळू करून तिथून जाऊ लागला. ते मोठे महाकाय झाड तो पाहून स्तब्ध झाला. त्याला ते लटकणाऱ्या फांद्या कोणीतरी तिथे असल्याचा भास होत होता. हळूहळू करून तो तिथून निघून गेला. पण अचानकच त्याला पैंजणांचा आवाज येऊ लागला. हा आवाज कसला आहे? मनात धडकी भरली आणि न कळतच त्याची नजर मागे गेली. शरीरातून पूर्ण प्राण जावा आणि भोवळ यावी अशी त्याची अवस्था झाली होती. कारण की त्यांनी पाहिले की तिकडे 3 झोपाळे होते आणि तिकडे 3 बायका बसले होते. अगदी काही वेळापूर्वी तिथे कोणी नव्हते, पण आता तिथे 3 बायका येऊन अक्षरशः झोपाळा तिकडे तयार करून बसले होते. अनिकेतला आश्चर्य वाटले. पण हळूहळू करून तो तिथे जाऊ लागला. त्या 3ही बायकांची नजर खालच्या दिशेला होती. कळत न कळत त्याने एक प्रश्न विचारला, काय हो, इथे कसं काय आलात तुम्ही, तेही इतक्या लवकर? त्यापुढे अनिकेतभर जे होणार होते त्याने विचारही केला नव्हता. त्यातल्याच एका बाईने ही नजर वरती टाकली आणि जणू अनिकेतला जीव द्यावा की काय असे वाटू लागले. कारण की अनिकेतने पाहिले की ती बाई हिने नजर वरती टाकताच तिचे डोळे हे पांढरे पडले होते. कपाळ हे पूर्णपणे लाल भडक झाले होते. केस हे तिने हिरवे सोडले होते. त्यात तिचे ते पांढरे शुभ्र दात. त्यात ती एक क्रूर हास्य देत होती. आणि हो, तिची ती लाल साडी. ही अशी अवस्था पाहून कोणालाही मनात धडकी भरवायला ते चित्र पुरेसं होतं. अनिकेत जोरात किंचाळला. पण हे एवढ्यावरच थांबणारे नव्हते. बाकीचे ते असणारे ते 2 बायका यांनी देखील आपली नजर वरती टाकली. त्यांच्या त्या हिरव्या साड्या आणि तेच पांढरे डोळे बघून अनिकेत हा खाली बसला.
पण त्यातलीच एक हाडळ बोलली, तू ते येऊन चूक केलीस, नव्हतं यायला पाहिजे तुला. एक क्रूर हास्य देत अनिकेत हा तिथून पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण आता ते अयशस्वी होणार होते. अनिकेत काही पावलं पुढे गेला, पण झोपाळ्यांवर बसलेले ते हाडळे हे हळूहळू करून अनिकेतला घेराव घालू लागले. जणू अनिकेत आता त्यांच्या रिंगणामध्ये सापडला होता. त्यांच्याचे झोपाळ्याचे ते वेग हे हळूहळू करून वाढू लागले होते आणि अनिकेत हा त्या तिघांच्या नजरेत तसाच पाहत होता. दार थोठवण्याचा आवाज आला. ते दार अनिकेतच्या आजोबांनी उघडले. आपल्या नातवाला पाहून ते फार खुश झाले होते, पण अनिकेत काहीच बोलला नाही. अनिकेत तसंच झोपी गेला. दुसरा दिवस आला. अनिकेत त्याच्या स्वभावामध्ये काहीच फरक पडला नव्हता. त्याच्या काकाने, काकीने, आजीने सगळ्यांनी त्याला काही ना काही विचारण्याचा प्रयत्न केला, पण तो फक्त हो आणि नाही हेच उत्तर देत होते. त्यामध्येच रात्री जेवत असताना अनिकेतने जेवण्यास नकार दिला. ते ताट तसेच फेकून तो आपल्या खोलीमध्ये निघून गेला. काकाने काकीची समजूत काढली की मुलगा नवीन आहे, काही राग आला असेल, जाऊ दे. त्या दिवशी ते प्रकरण मिटले. सकाळ झाली होती. आजी आणि आजोबा आपल्या देवाच्या कीर्तनामध्ये व्यस्त होते. काकी आपले काम करत होती आणि काका हे बाहेर गेले होते. अचानकपणे दार उघडण्याचा आवाज आला. काकीची नजर ही आतमध्ये गेली आणि हातात असलेला तो ग्लास हा क्षणभरातच फुटला खाली पडून. कारण की तिच्या त्या काकीने पाहिले होते की अनिकेत याने एक हिरवी साडी घातली होती. कपाळावर मोठे कुंकू होते, नाकात नथ आणि दात त्यातून रक्त येत होते. सगळ्यांना हे दृश्य पाहून फार भीती वाटली, पण त्यावेळेला अनिकेतच्या तोंडातून जे निघाले त्याची अपेक्षाही कोणी केली नव्हती. अनिकेत बोलला, जेवायला द्या, मला खायला द्या, भूक लागलेली आहे खूप. आणि तो त्या क्षणी पळत पळत त्या स्वयंपाकगृहामध्ये गेला. होते नव्हते तेवढे सगळं खाऊ लागला. ते कच्चे पीठ हे आपल्या होटांना लावून त्याच्या चवीचा अनुभव घेऊ लागला. हे सगळे एवढ्यावरच थांबणे नव्हते. तो पळत पळत शेजाऱ्यांच्या घरांमध्ये गेला, त्यांचंही जेवण खाऊ लागला. ही बातमी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली, त्याच्या काकापर्यंत पोहोचली आणि सगळे गाव तिकडे जमा झाले. सगळ्यांनी अनिकेतला धरला आणि बांधून ठेवला. ते विचित्र रूप पाहून अर्धे गाव घाबरले होते, पण यात एक गोष्ट चांगली झाली होती. अनिकेतची मावस बहीण अनिता ही देखील त्याच दिवशी आजी आजोबांना भेटायला येणार होती. पण इकडे अनिकेतची तब्येत बिघडू लागली होती. तो जेवणाची मागणी करत होता आणि 10 ते 15 माणसांना देखील भारी पडत होता. त्याला खाटेवर बांधून ठेवला. अनिता ही त्याच क्षणी आली. तिलाही सगळे माहीत पडले. तिला जणू भूतांवर विश्वास नव्हते, पण हे सगळं प्रकरण पाहून तिलाही आता काय करता येत नव्हते. गावकऱ्यांनी मोठा मांत्रिक बोलवला आणि मांत्रिक बोलला, आता याचं वाचणं कठीण आहे, खूप कठीण आहे, हा नाही वाचणार. पण अनिता बोलली, झालंय तरी काय? आणि तो मांत्रिक हा अनिताला सांगू लागला, आजपासून 50 वर्ष आधीची गोष्ट आहे. याआधी आपल्या गावामध्ये 3 बहिणी राहत होत्या. ते तिळा होत्या. एकमेकींचा खूप जीव एकमेकांवर. त्यांच्या बाबांनी त्यांच्या प्रेमात कसलीच कमी केली नव्हती. मला आजही आठवते ते तेव्हा 20 वर्षाचे होते. आणि हो, गावच्याच एका वाईट व्यक्तीची नजर त्यांच्यावर होती, त्यांच्या त्या सोन्यावर.
त्यावेळेला झोळा हे खूप प्रसिद्ध होते. झाडाला ते लावून हे तिथे जायचे आणि खेळत बसायचे. अशीच एक संध्याकाळ झाली होती. हे तिघही तिकडे जाऊन तिथे खेळू लागले होते. तेव्हा पण सोन्याची किंमत ही फार होती. या तिन्ही बहिणींनी आपल्या शरीरावर पूर्ण सोनेच घातले होते असे वाटत होते आणि ते तिकडेच खेळत होते. ते 3 मुली आणि कळत न कळत तिकडे तो वाईट माणूस आला आणि त्याने तिघांना तिकडे जिवंत मारले. पण मरताना देखील यांनी तिघांनी आपल्या हातात हात ठेवला आणि शपथ घेतली की या ठिकाणी कोणताही पुरुष आला तर त्याला जिवंत जाऊन देणार नाही. कितीही उपाय होऊ दे, पण त्याला आम्ही सोडणार नाही. आणि त्याच पिंपळाच्या झाडाखाली त्यांनी आपले प्राण सोडले. आणि रडत रडत अनिताने विचारले, मग आता काय करावे लागणार? काही उपाय? त्या मांत्रिकाने सांगितले, उपाय तर काहीच नाही, पण फक्त एक करू शकतो. तू आता जा, त्यांची क्षमा माग. एक बाई म्हणूनच तू आता काहीतरी करू शकते. पण अनिताला माहित होते की हे असं थांबणार नव्हते. आता 2 दिवसांनी तिला ती विधी करायची होती. त्या मांत्रिकाने सांगितले होते की रात्री 12च्या दरम्यान तुला तिकडे जावं लागेल. तिकडे 3 साड्या ठेवून, बांगड्या ठेवून त्यांना नमस्कार करून आणि शेवटचं त्यांना विनंती करावी लागेल. असं होताच तुला मागे वळावे लागेल. जो काही निर्णय असेल तो त्यांचा असेल. त्यांना पटले तर अनिकेत दुसऱ्या दिवशी जिवंत राहील, किंबहुना त्याच रात्री हे जग सोडून जाईल. हे ऐकताच आजीला फार धक्का बसला. आजोबा देखील तसेच बसले होते आणि अनिताने याची जबाबदारी घेतली. पण अनिताने 2 दिवसामध्ये फार मोठी तयारी केली होती आणि शेवटी रात्रीची ते 11ची वेळ आली. गावकऱ्यांनी अनिताला धीर दिला आणि अनिता त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊ लागली. बघता बघता ती त्या झाडाजवळ पोहोचली होती. हातात 3 ताटं होते. ते 3ही ताट तिने त्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवली. तिथे नमस्कार केला आणि नंतर त्यांना आपल्या भावाच्या जीवाची भीक मागू लागली. तुम्ही ही मुलीच आहात, माझ्या भावाला सोडून द्या. पण कोणताच प्रतिसाद येत नव्हता. अनिताला तिचे उत्तर समजले होते, पण असेच तिथे जाऊन चालणार नव्हते, कारण की ती तशीच गेली तर तिच्या भावाचा जीव जाणार होता. त्यात दुसरा खतरा असा होता की जर अनिताने मागे पाहिले तर तिचा जीव जाणार होता. अनिता तशीच जाऊ लागली. पण त्याच वेळेला तिने एक शेवटचं विनंती केली. ठीक आहे, मी आणलंय त्याच माणसाला. हो, मी बबनरावला आणलंय. अनिता त्या पिंपळाच्या झाडाला पाठमोरी करून उभी होती आणि तिने चक्क बबनरावलाच आणले होते. मागून एक सुसाट्याचा वारा सुटला. असे वाटत होते की तिथे आता वीज येणार आहे, मोठा पाऊस येणार आहे. आणि तिथूनच मागून हसण्याचा आवाज येऊ लागला. त्यातलीच एक हाडळ बोलली, तू त्यांना आणलंस, तू त्याला आता इथेच सोडून जा. पण ऐकणार ती अनिता कोणती? आणि त्याने त्यांच्याकडनं वचन घेतले की तुम्ही माझ्या भावाला जिवंत सोडणार असाल तरच मी यांना तुमच्या हवाली करेल. त्या 3ही हाडेंनी वचन दिले आणि अनिता तिथून पुढे जाऊ लागली. ती काही क्षण पुढे गेलीच असेल, पण त्याच क्षणी ते 3ही हाडे एका त्या भुकाल्या जनावरासारखे त्या बबनराववर तुटून पडले. त्याचा मांस खाऊ लागले असे वाटत होते. पण त्याच वेळेला त्यातलीच एक हाडळ जोरजोराने किंचाळू लागली आणि रागाच्या भरात बोलली,
तू धोका दिलास आम्हाला, आम्ही तुला सोडणार नाही. याचे कारणच असे होते की अनिताने तिकडे एक पुतळा आणला होता. अनिता ही एक मोठी पेंटर असल्याने तिने ते पुतळ्याचा चेहरा हुबेहू त्या बबनराव सारखाच बनवला होता. हे त्या हाडळेंना समजले होते. पण अनिता बोलली, हे बघ, वचन दिलं ते दिलं. तो पुतळा जरी असला तरी मी त्याला बबनरावच मानत होते आणि तुम्ही त्याला मारूनही टाकलेला आहे. तुम्ही माझ्या भावाला आता काही करू शकत नाही. तिथून एक शांतता पसरली. अनिता गालातल्या गालात हसली आणि मागून एका हाडळीने सांगितले, हो, तू जिंकलीस आणि आम्ही हारलो. अनिता फार खुश झाली आणि मागूनच एक आवाज आला, ताई, अगं खूप खूप थँक्यू, तू मला वाचवलं. अनिताची नजर मागे गेली आणि तिने पाहिले की मागे कोणी नव्हते. तिने आपले दोन्ही डोळे बंद केले आणि तशीच खाली वाकून बसली. डोक्याला हात लावला आणि कळले की तिने काय चुकी केलेली होती. कारण की त्या मांत्रिकाने सांगितले होते की काही झाले तरी तू मागे बघू नकोस. पण त्या हाडळीने पुन्हा एकदा अनिताला काही सांगितले. तू आमच्यावर खोटं बोलली होतीस ना, आता याचा परिणाम भोग. अनिता तशीच उठली आणि गावच्या दिशेने जाऊ लागली. ती घराजवळ आली आणि अनिता दिसताच गावकरी तिला प्रश्न करू लागले. इकडे अनिकेतला देखील खुर्चीवर बसवलेले होते. तो बेशुद्धीच्याच अवस्थेत होता. कळत न कळत त्या मांत्रिकाने विचारले, अनिता, सगळं ठीक तर झालंय ना? अनिताने होकारात्मक आपले मान हलवली आणि सगळे गावकरी तिथे जणू आनंदाचा वातावरण पसरला. आजी आजोबाही प्रेमाने रडू लागले आणि त्याच वेळेला अनिकेतला जाग आली. अनिकेत बोलू लागला, अरे तुम्ही सगळे असे का नाचतायत? आणि हो, मला साडी का घातली आहे? त्याच वेळेला त्या आजीने प्रेमाने आपल्या त्या नातवाच्या गालावर हात लावला. रडता रडता ती त्याच्या मांडीवर तिने तिचे ते डोकं टेकवले. पण अनिकेत तिथे तसाच विसरत होता. तुम्ही सगळे असे का रडतायत? सगळे गावकरी हे आनंदात ओरडत होते आणि त्याचा जय जयकार करत होते. पण आजोबांनी सांगितले, अनिकेत, तुझ्या आजीला उठव आता, बघ ती कशी रडतीये. अनिकेतने आजीला उठवण्याचा प्रयत्न केला, पण आजीचे शरीर हे जड वाटत होते. आजोबांनी तसंच आजीचे डोकं हे वरती केले आणि आजोबा हे बेशुद्ध पडले. कारण की आजीच्या तोंडातून एक भला मोठा फेस आणि रक्त येत होते आणि तिचे ते शरीर हे थंड पडले होते. ती आजी हे जग सोडून कधीच गेली होती. आणि त्याला कळले होते की ज्या खोट्याने तिने तिच्या भावाचे प्राण वाचवले होते, त्याच खोट्याच्या सहाऱ्याने त्या हाडळींनी त्यांचाही बदला घेतला होता. अनिकेतचे प्राण वाचले, पण तिच्या त्या आजीचे प्राण गेले. ही कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर सांगा. आयडी आहे tejas.story. तुमचेही कथा अनुभव असतील तर मेल आयडी जी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथे तुम्ही मला पाठवू शकतात. फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागांमध्ये.